रक्त तू उबाल सा, सख्त है तू ढाल सा, रक्त तू उबाल सा, सख्त है तू ढाल सा, भारत कहे। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ पाहत असाल अशाच प्रकारचे तुमच्या मोबाईलमध्ये एडिटिंग करायचे असेल तर आपल्याला एक ॲप्लिकेशनची गरज पडेल, त्याचं नाव आहे काइनमास्टर। काइनमास्टर तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शनवरती काइनमास्टरची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही काइनमास्टर आहे ते डाउनलोड करून घ्यायचे। आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका। आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा। तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघितली तुम्हाला पासवर्ड आहे तो भेटणार नाही आणि तुम्ही कमेंट करून विचारशाल, त्यापेक्षा व्हिडिओ आहे ती आत्ताच शेवटपर्यंत बघा। आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक केलं नसेल प्लीज व्हिडिओला लाईक करा। आणि मित्रांनो, माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तिथं जॉईन नसेल झाला प्लीज तिथं जॉईन व्हा। तिथं सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत राहतो आणि तिथं पासवर्डसुद्धा देत राहतो, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, चला तुमचा जास्त वेस्ट न करता टाईम घालवता आपण आजच्या व्हिडिओला हे सुरू करूया। मित्रांनो, तुम्ही काइनमास्टर डाउनलोड केला असेल, डाउनलोड करून झाल्यानंतर आपल्याला ओपन करून घ्यायचे। ओपन करून झाल्यानंतर प्लसवरती क्लिक करून आपला पहिला रस्ता 16.9 त्याला सिलेक्ट करायचे। सिलेक्ट केल्यानंतर आपला बॅकग्राऊंड फोटो आहे अशा पद्धतीने आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। ॲड करून झाल्यानंतर आपल्या मीडिया साईज 30 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची। वाढून झाल्यानंतर मित्रांनो ओके करायचं आहे। डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे। आपल्याला बघू शकता त्या फोटोला ओपन करून अशा पद्धतीचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून झाल्यानंतर तुमच्या पद्धतीने आहे तिथं ॲड करून घ्यायचं आहे। तुम्हाला आपल्या एनिमेशनमधून आपल्याला फीड इमेशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर आपल्या लेअर्स आहे ते शेवटपर्यंत वाढून घ्यायचे। मित्रांनो, डबल ओके करायचं आहे। डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे। बघू शकता अशा पद्धतीचा आपला फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून झाल्यानंतर आपल्याला तुमच्यानुसार आपल्याला साईज कमीनुसार करून घ्यायची। करून झाल्यानंतर लेअर साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची। वाढून झाल्यानंतर एनिमेशनमध्ये जायचे। एनिमेशन आहे त्याला सेट टू राईट इमिशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचं आहे। तेव्हा लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे। मीडियावरती गेल्यानंतर त्या फोटोला ओपन करून अशा पद्धतीचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। डबल बेडिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन केल्यानंतर याला सेंड टू बेक करून घ्यायचे। मित्रांनो, सेंड टू बेक केल्यानंतर त्याची साईज अशा पद्धतीने वाढून घ्यायची। वाढून झाल्यानंतर शेवटपर्यंत त्याची लेअर साईज वाढून घ्यायची। डबल एनिमेशन जाऊन आपल्याला फीड इमेशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर मित्रांनो लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे। डबल आपल्या भविष्यात अशा पद्धतीचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। तिची साईज कमी करून घ्यायची। डबल लेअर साईज ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। डबल लेअर साईज वाढून झाल्यानंतर एनिमेशनमध्ये जायचे। एनिमेशन आहे त्याला स्किल डाऊन आपल्याला इमिशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचे। लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला एक बघू शकता अशा पद्धतीचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून झाल्यानंतर आपल्या बेडिंगवरती जायचं, आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन करून झाल्यानंतर आपल्याला त्याची साईज ती कमी करून ठेवायची। कमी करून झाल्यानंतर लेअर्स आहे ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। मित्रांनो, वाढून झाल्यानंतर एनिमेशनमध्ये जायचे, आपल्या फीड इमिशन आहे द्यायचे, नाही तर साईड डाऊन इमिशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचं। डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे। मित्रांनो, आपल्या पक्ष्यांचा फोटो PNG आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायची। ॲड करून झाल्यानंतर लेअर साईज ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। मित्रांनो, डबल एनिमेशनमधून जाऊन आपल्याला साईड टू राईट इमिशन आहे ते द्यायचे। दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचे। मित्रांनो, मग असं PNG आहे तो ॲड केल्यानंतर याला डुप्लिकेट करून घ्यायचे। डुप्लिकेट केलेला त्याची साईज ती कमी करून घ्यायची। मित्रांनो, आणि अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची। ॲड करून झाल्यानंतर बघू शकता मित्रांनो थोडीशी लेअर्स आहे ते थोडी पुढे सरकून घ्यायची। तर लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे। मित्रांनो, आपल्या टेक्स्ट PNG आहे ती अशा पद्धतीची आहे, बघू शकता ती ॲड करून घ्यायची। ॲड करून झाल्यानंतर आपल्या एनिमेशनमध्ये जायचे। मित्रांनो, आपल्या एनिमेशन द्यायचे त्याला रबर स्टॅम्प। रबर स्टॅम्प दिल्यानंतर आपल्याला त्याची लेअर सेकंद आहे 1.5 सेकंदापर्यंत सेट करून घ्यायची। सेट झाल्यानंतर ओके करायचे। लेअर्स आहे ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। मित्रांनो, महाराजांचा फोटो आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचा, सरकून घ्यायचा तुमच्या ॲडजस्टनुसार।
मित्रांनो इथवर झाल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्या सुबेची PNG आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीची झाल्यानंतर त्याची साईज कमी करायची. कमी करून झाल्यानंतर आपल्याला लेअर साईजची शेवट पण वाढून घ्यायची. मित्रांनो डबल इनिमेशनमध्ये जायचं आहे. इनिमेशन आपल्याला साईड टू लेफ्ट इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचं आहे. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन बघू शकता अशा पद्धतीचा PNG फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा. त्याची साईज कमी करायची. मित्रांनो कमी केल्यानंतर ह्याला सेंड टू बॅक करून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो सेंड टू बॅक केल्यानंतर इनिमेशनमध्ये जायचे. इनिमेशन आहे त्याला साईड टू अप इमिशन द्यायचे. दिल्यानंतर लेअर साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची. वाढून झाल्यानंतर मित्रांनो ओके करायचे. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन बघू शकता अशा पद्धतीचा PNG टेक्स्ट आहे आपल्याला ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यानंतर त्याची साईज कमी करून आपल्या इथंपर्यंत अशी ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यानंतर लेअर साईजची शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मित्रांनो 30 सेकंदापर्यंत घेतल्यानंतर इनिमेशनमधून जाऊन आपल्याला पॉप इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचे. ओके करून झाल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती करून आपल्या फुलांचा तो PNG फोटो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचा आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून झाल्यानंतर लेअर साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची. त्याची साईज आपल्याला कमी करायची. मित्रांनो आपल्याला व्यवस्थित मध्यभागी आपल्याला ॲड करून घ्यायची. इनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला पॉप इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर ओके करून घ्यायचे. मित्रांनो प्रत्येक फोटोला इमिशन लागले की नाही एकदा चेक करून घ्यायचे. बघू शकता आपल्या प्रत्येक फोटोला इमिशन अशा पद्धतीने लागलेलं आहे. तुम्ही पण एकदा लागलं की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे. मित्रांनो इथवर चेक करून झाल्यानंतर आपल्याला डबल लेअरवरती क्लिक करायचं. मित्रांनो मीडियावरती जाऊन आपल्या अशा पद्धतीचा फोटो PNG आहे ते ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यानंतर आपल्याला याला बेडिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून झाल्यानंतर याला सेंड टू बॅक करून घ्यायचे. मित्रांनो सेंड टू बॅक झाल्यानंतर लेअर साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची. 30 सेकंदापर्यंत इनिमेशन जाऊन आपल्याला फीड इमिशन आहे ते द्यायचे. इथवर झाल्यानंतर आपल्या मित्रांनो तुमचा फोटो असेल तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुमचा इरेजर झालेला असेल फोटो तो ॲड करून घ्यायचा. मित्रांनो तुम्हाला इरेजर करता नसेल तर क्रोम ब्राउझर ओपन करून आपल्या रिमूव्ह बिग वेबसाईट टाईप करून तुम्ही त्या वेबसाईटला ओपन करून तुम्ही फोटो अपलोड करून इरेजर करू शकता. इरेजर करून झाल्यानंतर फोटोला ॲड करून घ्यायचे. ॲड करून त्याची साईज तुमच्या कमीनुसार करून घ्यायची. मित्रांनो कमी साईजनुसार करून झाल्यानंतर लेअर साईजचे शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मित्रांनो इनिमेशनमधून जाऊन आपल्याला साईड टू लेफ्ट इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचं. डबल लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्या सुबेची PNG आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीचा PNG आहे आपल्याला ती ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यानंतर लेअर साईजची शेवटपर्यंत वाढून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सेट करायची. मित्रांनो डबल लेअर साईजची शेवटपर्यंत वाढून घ्यायची. डबल लेअर साईज ती वाढून झाल्यानंतर इनिमेशनमधून जाऊन आपल्याला साईड टू लेफ्ट इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर मित्रांनो ओके करायचे. डबल तुमच्या नावाची टेक्स्ट PNG आहे ती पण ॲड करून घ्यायची. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या नावाची टेक्स्ट PNG आहे ती तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तुम्ही फिक्स लॅप नाही तर फिक्स आर्टमधून तुम्ही तुमच्या नावाची फिक्स PNG आहे ती आपल्याला बोर्डला सेट करून घ्यायची. अशा पद्धतीने सेट करून झाल्यानंतर लेअर साईजची शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मित्रांनो वाढून झाल्यानंतर इनिमेशनमध्ये जायचे. इनिमेशन आहे त्याला लेफ्ट द्यायचे. साईड टू लेफ्ट इमिशन आहे ते द्यायचे. दिल्यानंतर मित्रांनो तुमचा फोटो आहे व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्यानंतर मित्रांनो ओके करायचे. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्याला व्हिडिओ आहे ती ॲड करून घ्यायची. डबल आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्या बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर बघू शकता आपल्याला इफेक्ट आहे तो अशा पद्धतीचा आहे तो ॲड झालेला. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपला बॉर्डर PNG ती आपल्याला ॲड करून घ्यायची. बॉर्डर PNG ॲड करून झाल्या आपल्या डबल फुल स्क्रीनवरती क्लिक करून आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची. डबल आपल्याला ओके करायचं. डबल त्याची साईज आहे ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची. वाढून झाल्यानंतर मित्रांनो एक इफेक्ट राहिला तो म्हणजे आपल्याला विजेचा आपल्याला इफेक्ट आहे तो व्हिडिओ आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायची.
ॲड करून झाल्यानंतर आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्या बेडिंगवरती यायचे, आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. याचे मित्रांनो डुप्लिकेट आहे आपल्याला 3 करून घ्यायचे. 3 करून झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला त्याला व्यवस्थितपणे आपल्याला साईडला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. जवळ तुमचा त्याचा आवाज आहे तुमच्यानुसार कमीनुसार करून घ्यायचा आहे. होऊ शकतं अशा पद्धतीने तुम्हाला आवाज तुम्हाला जास्त कमीनुसार पाहिजे असेल त्याचा तुम्ही अशा पद्धतीने कमी सरस करून घ्यायचं आहे. मित्रांनो आपली व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत एडिटिंग करून झालेली. फक्त एक राहिलं म्हणजे आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचं. डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपल्या व्हिडिओ आहे ती ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घेतो. मी तर तुमच्याकडे पण अशा पद्धतीची व्हिडिओ असेल त्याला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायची असेल तर करू शकता. डबल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं, व्हिडिओ आहे ती डिलीट करून टाकायची. शकता अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो आपली व्हिडिओ आहे अशा पद्धतीने एडिटिंग करून झालेली. आणि मित्रांनो या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचे. वरती आयकॉन दिसत शेअरचं त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. एक्सपोर्टवरती क्लिक करून एक्सपोर्ट झालेले. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. you